अजित पवार पक्षाचे आमदार हे हर्षवर्धन सपकाळ यांना भेटणार आहेत। सुनेत्रा पवार यांच्या विरोधात उमेदवार मागे घ्यावा यासाठी ते विनंती करणार आहेत। सपकाळ यांची 11 ते 12 दरम्यान ते भेट घेणार आहेत अशी देखील माहिती आहे। आजचा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे काँग्रेसला आता सातत्याने विनंती केली जाते। काँग्रेसने आपला उमेदवार मागे घ्यावा जेणेकरून बारामतीची पोटनिवडणूक बिनविरोध होईल। यासाठी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना भेटणार आहेत। थोड्याच वेळात त्यांची ही भेट होणार आहे अशी देखील माहिती आहे। 11 ते 12च्या दरम्यान ही भेट होणार असल्याचं समजतंय आणि पुन्हा एकदा हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे उमेदवार मागे घेण्यासंदर्भात त्यांना विनंती केली जाईल असं देखील समजतंय। त्यामुळे आता काँग्रेसच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे। त्यामुळे पुढच्या काही तासामध्ये राजकीय घडामोडी कशा पद्धतीने घडतात, काँग्रेस आपला उमेदवार मागे घेणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे।